त्यांची बाहेर तू चढून काढे सांगायला बरं तू काही तू किती येशील अवंगी ಯಾವ ಮಳೆ ಕಾಲಿಲ್ಲ ಗಲ್ಲೆ ಸಡ್ಸಲಯ್ಯ ನೀವು ರೋಹಿತಾಗ ನಿದ್ಲು ನೀ ಕೆಲ್ಲಮ್ಮ इतलो तेम दिष्टी पडणार या काल हुशार नाटलो कोपार म्हणली काल नाही झालं कोण आहे रे तुका हा हुशार मग घालला रे नी वाड्यान पुरा कोपार झाली तू काय कशा मिळे रे तिंत्या तू त्यांतूच जिडी सारता अशा मिळार काल रे ते तू तिशीन गेला म्हणून बारी कोपार झाली वाड्यान कोणे मिळे रे एक काटाय मारे वाहू तिशीने गेला म्हणून कोपूर झाली आता समारे आता अळे समा आता जरा समय नाही दिसा नाही रे थोडे फुटल्या रे तुझे इथं समा असा रे तुझ्या मुखाला उतलं उभं राहूला रे चांगलं बरी केलं झालं नाही का तुका झालं नाही काय नाही रे ना ये मक्का सदा आणि रात्री स्वप्नांत एक पेट अर्ध्यावर बोसचे आणि बोंगचे रे पेटो वही रे तो एक काळो बेटो रे तसे मका बारी बेन दिसताले रे ये कोणचो तो दट्टो पग्ग गी पग्ग कंचे भाग गी नाही रे पेटो ओढलो बेटो रे ओढलो झाला तो कोणचो पिटबुल या पिटबुल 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 झाले रे वांग असतो रे पिटबुल नाही रे तो आल झाला तू तिशीन देतो तर हे कोणचो तो जर्मन शेपर्ड या साधारण कसो दिसतालो रे जर्मन शेपर्ड पासून दिसतालो मग सांगता अंदाज झाली मात तो जाऊ प्रो केलम लाल मुळीन देवे तलो ओय एकाले रे लाळने पुरा खाई देवे नतले रे लाळने खाई देवे नतलो पिसो बेटोनी पिसोनी रे केलम काही मुत्ता लोगी म्हणी नाही काय सिगुलेता मुतन घाल काल अंगार बरं मुत पडून सिगले रे ते मुतानातलो रे ते राका काही वकात केली ना कर्नातली वक्ता असा ते राय नावे इंग्लिश वक्ता होमिओपॅथी आयुर्वेदिक हे पूर्ण वक्ता केले पण केल्या लास्ट टाइम एकला दाखतर मला योगा करीत जाऊ योगा केल्या हात उईर केले पाय उईर केले आणि खाल केले तान तू ये स्वप्नात पेटा रावा ना साहेब मग ये ताणी दिल्ली गुळी खाऊन मुदी होता किडनी 50% रावल्या होई की मागे पूर त्या कंच्या धाकट्याशी जाऊन म्हणून लास्ट टाइम तकल्याच्या धाकट्याशी गेलो तकल्याच्या म्हणजे सायकियाट्रिस्ट दिसता काय आले सायको गिको मका गुत्तणार काही तो काही सायको गिको का मका गुत्तू ना खाले सायको म्हणतालो रे चढे गेल्यावर काही तू काही पिसाच्या हॉस्पिटल गेले काल म्हणे रे अहो काल पिसो रे पिसाच्या हॉस्पिटल घालू काल पिसो जिंकलाय रे नेनी जस्ट विचारले पिसो रे भागीर ताने समाई सारले तुका काल जाता ते समा सांग म्हणून मागीर हांवें सांगलें असले बरी सांगलें म्हणजे अर्ध्यार पेटो बसता म्हणून सांगलें हांवें ताका स्वप्नांत पेटो येवन बसता म्हणून सांगलें ताणें विचारलें तुवें काही सिंडिकेट बँकान लोन केला विचारलें त्या दाळा म्हाका 60 कोण भेटली रायना ओ आजो तू इफेक्ट म्हणून कसो इफेक्ट कोण इफेक्ट म्हळ्यार सिंडिकेट बँकाचो लोगो पेटोवन रे तशें आमी रीण गाण गेले ना तो पेटोवन म्हणजे अर्ध्यार बसतलो स्वप्नांत तशें न्ही हांवें अस्सल सोड तेदो मुसळाची वाड बरी ती बांदूं ना मागीर बोंकान आसता रावत तर आता समज जालें पुरा आता काय तोंदरे नांदरे रायना आता स्वप्नांत येना म्हजी भलायकी बरी समस आता तर आता फुल रीण गीन पुरा फारीक केलें म्हणजे जालें न्ही खंयचे रीण कोणे बारीक केला रे सिंडिकेट बँकाचे वडोलतान म्हणटा अस्सल सोड वाड बांदूंक म्हजेडे ना काही तर आता पेट्रोल स्वप्नांत येना आता येणार रे आता येणार ते कशें म्हळ्यार आता सिंडिकेट बँक कॅनरा झाला नाही रे रायना
तू तांतो असलो पेटो काही बसा बांधा पडून काही बारच्या लावण ना कशा झाल्या आता ये ना आता बुरी नीती बट्टा आराम आहे रसा तुझ्याकडे उलवून बसलाय ना मग आज छान आव चाललो वय सकाळी पुढे मिळलो मग गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग मयूर कसे आहात बरं गाडी आहे कोणतो पिटबुल या पिकबुल पिटबुल पिटबुल पिकबुल पिट पिट केलं लाल म्हणून दे ओलिओपॅथी होमिओपॅथी एलोपॅथी सी एलोपॅथी ಏನಾದ್ರೂ ಇಂಗ್ಲಿಷ್ ना इंग्लिश म्हणे अबे इंग्लिश वक्ता होमिओपॅथी केरे पूरा वक्ता नि गुण जाईनातल्या पूर्ण साहेबा ताजी होणी पहिले काम झाला होता बघा ते अजय रे किडण्याचे कंटिन्यू करता आला योग नाही अहो सीधा योगा जेवढंच होत ना मग अहो ताजीवरनी पहिले तर किडनॅप गेला तिथं आमचे पुढचा व्हिडिओ कितले 1,500 आयले व्ह्यूज ಏಕಾಕಿ ಒಂದು ವಾರ ಸದಾನೆ ಪುಳಂಚೆ ವ್ಯೂಸ್ किती उणी लिहून येते वय वय इल्ले आमकां इल्ले शेअर करा म्हळ्यार एक 4 जण पळोवचे वय स्टेटसार आनी घाला हो व्हिडिओ नाका जाल्यार खंयचेय तुमकां लायक जाले खंयचो व्हिडिओ घाला आमकां इल्ले म्हणे सपोर्ट जाता इल्ले चॅनलाक एक व्ह्यूज म्हण येता हे 4 एडवर्टायज म्हण पळोवन